नमस्कार, हाय, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज मी घेऊन आले परत एक नवीन इंटरव्ह्यू अँड शी इज माय फ्रेंड. शी इज माय स्कूल फ्रेंड, शी इज माय बेस्ट फ्रेंड आणि ती परदेशात जाऊन सेटल झाली आहे आणि आज आपण तिच्याशी गप्पा मारणार आहोत ह्याच विषयावर. सो आपण वेलकम करूया अनघाला. ओके, हाय अनघा. सॉरी परत बोलते. आय डोंट नो, तू माझी फ्रेंड आहेस त्यामुळे मला जास्त कॉन्शियस व्हायला होतंय कदाचित. मला पण विचारलं होतं. Wait, पण मी हसणं थांबवते, नाही तर मी हसले तर मी हसूच हसते. let it be a natural thing, right? Hi Anagha, welcome to my channel. Hi Mrunmayee, thank you for inviting me to this channel. So how's the weather in Germany? It's fine. It's not so optimal weather, but yeah, it's Summer started? not yet. It's getting warm sometimes, it's getting cold sometimes, so it's Cloudy. not enjoying yet. Got it. इकडे तर मुंबईमध्ये खूपच गरम होतं, म्हणजे आता थोडंसं अनबेरेबल. होपफुली लवकर बेटर होईल वेदर. लवकर पाऊस येऊ देत. तेच. येस, तिकडे पण लवकर समर येऊ देत. हो, कारण हॉट असतील ना. काय? समर पण खूप हॉट होत असेल ना एका पॉइंट नंतर. हा, इथे एक्स्ट्रीम हॉट होतो आणि इथे पाऊस कधीही पडतो. सो इट्स लाईक ठीक आहे, विचित्र होऊन जातं. क्लिअर असं काही नाही की बाबा हा समर तर समर झाला असला पाहिजे वगैरे तसं. कळलं. सो अनघा, टू स्टार्ट विथ जस्ट एक असा ब्रीफ इंट्रोडक्शन देशील की तू आतापर्यंत काय केलंयस, लाईक व्हॉट हॅज बीन युअर प्रोफेशनल जर्नी आणि जस्ट अ लिटल बिट. ओके, सो मी बॅचलर्स केलेलं आहे मुंबईमधून इन इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन्स, आणि त्यानंतर मी 2 वर्ष मुंबईमध्येच जॉब केलेला. नॉर्मल IT सेक्टर, नॉर्मल प्रोग्रॅमिंग जे आपण सगळे एंड अप होतो त्या गोष्टी करायला. पण मला असं प्युअर ॲज सच प्रोग्रॅमिंग करण्यामध्ये इंटरेस्ट नव्हता. मी जे शिकलेले लाईक इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन त्यामध्ये मला जास्त करिअर करायचं होतं. सो मी बघत होते की मास्टर्सच्या अपॉर्च्युनिटीज काय काय आहेत. सो मी IIT साठी पण प्रिपेअर करत होते की IITची एंट्रन्स एक्झाम फॉर मास्टर्स मी देऊ शकेन, आणि मग पॅरलली बाकीच्या गोष्टी पाहत होते की अजून कुठे काय करू शकते. त्यामध्ये माझ्याच ऑफिसमधल्या काही कलिग कडून मला कळलं की त्याला मास्टर्स करायचं होतं आणि तो जर्मनीमध्ये अप्लाय करत होता. त्यामुळे मला जर्मनी ॲज अ कंट्री कळलं की इट इज ऑल्सो अनदर ऑपॉर्च्युनिटी टू डू मास्टर्स. आणि त्याने हे पण मला सांगितलेलं की बाबा इट्स लाईक फ्री ऑफ कॉस्ट, सो इट्स नो ट्युशन फीज नॉर्मली. सो म्हणजे मास्टर्सची कॉस्ट खूपच कमी होते कम्पेअर्ड टू लाईक US और UK. आणि मग मी विचार केला की वाय नॉट टू कन्सिडर द ऑप्शन, आणि मग मी थोडं रिसर्च करायला सुरू केलं की काय ऑप्शन्स आहेत, की बिकॉज जर्मनी इज नॉट इंग्लिश स्पीकिंग कंट्री, जर्मन स्पीकिंग कंट्री. सो मला माहित नव्हतं की बाबा इंग्लिशमध्ये असणारे मास्टर्स कोर्स की जर्मनमध्ये असणार. सो मी ते पण चेक केलं. मग मी त्यातल्या काही युनिव्हर्सिटीज सॉर्ट आउट केल्या की ह्या इथे इंग्लिश मास्टर्सचे कोर्सेस होतात, आणि हे पण व्हेरीफाय केलं की त्या वन ऑफ द चांगल्या युनिव्हर्सिटीज आहेत का. मग सिमिलर वे मी UK पण पाहत होते, आणि US थोडंफार पाहायचा प्रयत्न केला, पण US खूप वास्ट होतं पाहायला. म्हणजे US इज अ बिग कंट्री आणि खूपच कॉम्प्लेक्स होऊन जातं. मग तुम्हाला म्हणजे ऍडवायझर वगैरेची गरज भासते जर US मध्ये करायचं असेल तर. पण आय गेस तिकडे फ्री असं फ्री मास्टर्स असं नाही आहे, राईट? दॅट्स अ व्हेरी युरोपियन कॉन्सेप्ट, राईट? It's only German concept. It's only German concept? Yes. Okay. It's only in Germany. ट्युशन फीज नॉर्मली नाही आहेत, आणि फक्त काही ठराविक लाईक कोर
जे टॉपिक्स असतात ना, लाईक इलेक्ट्रॉनिक्स, कम्युनिकेशन किंवा इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, ऑटोमोटिव्ह, जे प्युअर टेक्निकल टॉपिक्स आहेत त्यामध्ये त्यामध्ये युनिव्हर्सिटीज मोस्टली ते टॉपिक्स ऑफर करतात. इवन कम्प्युटर सायन्स, ह्या सगळे टॉपिक्स ट्युशन फी फ्री आहे, म्हणजे नो ट्युशन फीज. बट देर आर सम टॉपिक्स विच आर रिलेटेड टू मॅनेजमेंट, लाईक काही लोकांना मॅनेजमेंट करायचं असेल तर, विच इज नथिंग, नॉट रिलेटेड टू इंजिनिअरिंग. इट इज समथिंग डिफरंट. सो सच थिंग्स दे डोंट ऑफर, म्हणजे तिथे सो ट्युशन फीज आता खूप तू आहे. बोलली होतीस तर मला आठवतंय की MS बेसिकली तुम्ही तुम्हाला ट्युशन फी फ्री असू शकते फॉर MS येस, आणि कोर सब्जेक्ट्स. MBA साठी इट्स नॉट द केस. इट्स फॉर MS, येस, मास्टर इन सायन्स, राईट? exactly. Master in Science and MBA is not free, of course. It costs a lot because the thing is, MS च्या ज्या युनिव्हर्सिटीज आहेत त्या गव्हर्नमेंट फंडेड युनिव्हर्सिटीज आहेत आणि MBA च्या मोस्टली प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आहेत. सो बेसिकली दिस इज व्हेरी जर्मन गव्हर्नमेंट, म्हणजे जर्मन गव्हर्नमेंटचा इनिशिएटिव्ह आहे काइंड ऑफ, राईट? या, फ्री ऑफ कॉस्ट ह्याचं. But that must आय have been very easy. But I think getting into such colleges is difficult, or any specific thing you have to follow? It is, yeah, I mean, they verify your engineering mark sheet. So, how much you score every semester, they count your semesters, they count which subjects you study and how much you scored in those subjects, and they map it to their master's course, whether those subjects are relevant for them or which are important for that course or not. And Okay. then on the top, it was important English language, because we don't have any proof of English language even though we study in Indian English. You have to give IELTS, sorry, काय म्हणतात, IELTS, हा, IELTS or TOEFL, की हा, दोन्ही चालतं? दोघांपैकी एक काही चालेल. सो ते द्यावं लागतं. आणि अदर दॅन दॅट, इट्स ऑलवेज गुड इफ यू हॅव एक्स्ट्रा technical achievements, like if you give GRE, then the marks are considered. If you give GATE, the entrance exam for IIT, that will be add on. Those marks are also considered. Yes. Okay. आणि दॅट वॉज अर्लियर टाइम ऑप्शनल, GRE आणि गेट. पण आता सध्या एवढी कॉम्पिटिशन वाढली आहे की लोक अप्लाय करतायत, त्यामुळे गेटचे स्कोर बऱ्याच ज्या चांगल्या युनिव्हर्सिटीज आहेत त्यांनी मॅन्डेटरी केलं की यू हॅव टू शो अस द स्कोर ऑफ गेट एक्झाम. Oh, is it? पण मला वाटतं तुझ्या वेळेला म्हणजे अजूनही आय थिंक इट्स नॉट दॅट नोन अजूनही की जर्मनीमध्ये यू कॅन गेट अ फ्री ऑफ कॉस्ट एज्युकेशन, लाईक ट्युशन फी फ्री. आणि आपल्या वेळेला तर आय थिंक इट वॉज व्हेरी न्यू कॉन्सेप्ट की तुला असं विदाउट ट्युशन फी शिकायला मिळू शकतं. सो एक्झॅक्टली, हे बऱ्याच लोकांना ऐकून त्याचा फायदा होईल. ट्रू. आणि गेटचं तू ऍडिशनल सांगितलंस त्याचा सुद्धा. हा, दॅट्स ट्रू. आय मीन, अशी पण पॉसिबिलिटी आहे की असं होतं की आपण बॅचलर्स करतो आणि आपले जे सब्जेक्ट्स असतात बॅचलर्स मधले, दोज आर नॉट मॅचिंग विथ व्हॉट वी वॉन्ट टू गो फॉर मास्टर्स. पण ते फाइंड आउट करतात किती डिफरन्स आहे तुमच्या बॅचलर्स आणि मास्टर्स मध्ये, आणि ते तुम्हाला सांगतात की तुम्ही मास्टर्स चालू व्हायच्या आधी या आणि तुम्ही हे कोर्सेस कम्प्लीट करा आमच्या युनिव्हर्सिटीमध्ये येऊन, आणि देन यू कॅन स्टार्ट युअर मास्टर्स. ओके. सो बट त्याच्या आधी त्यांनी तुला ऍडमिशनचं कन्फर्मेशन दिलेलं असतं, और ते कन्फर्मेशन ते कोर्सेस कम्प्लीट झाल्यावर मिळतं? त्याची मला एवढी माहिती नाहीये ऍक्च्युली. मे बी युनिव्हर्सिटीजच्या पोर्टलवर ते मिळून हा, जाईल. आणि ते इन्फॉर्म पण करतात त्या प्रकारे की त्यांचं जे इन्व्हिटेशन लेटर असं, त्यामुळे ते व्यवस्थित स्पेसिफिकली लिहून पाठवतात की तुम्ही हे करा. आणि असं ते एक्सपेक्ट नाही करत की तू एक्झॅक्टली मास्टर्सचा कोर्सेस स्टार्ट करायच्या आधी हे कोर्सेस कम्प्लीट केले पाहिजेत. तू ड्युरिंग द मास्टर्स पण करू शकतेस कम्प्लीट, असं पण ओके. पॉसिबल आहे. बट इट्स ऑलवेज नाईस टू हॅव सम बेस ऑफ those subjects, so that the subjects those come in during your masters, those subjects will go easy.
सो आय थिंक तो माइंडसेट असतो. हा. सो आता जर्मनी ऑफकोर्स तिकडे तू आज म्हणालीस की जर्मन लँग्वेज नाहीये, बरोबर, सॉरी इंग्लिश लँग्वेज नाहीये, जर्मन मेनली बोललं जातं, राईट? सो हाऊ मच डिफिकल्ट इट वॉज की जर्मन तिकडे जाऊन ऍडजस्ट करणं किंवा शिकणं, की म्हणजे किती तुला त्यात डिफिकल्टी वाटली और फरक वाटला? सो ऍक्च्युली मी 1 वर्ष म्हणजे ऍडमिशन देऊन म्हणजे अप्लाय करून ऍडमिशन मिळायला ऑलमोस्ट इट्स लाईक 6 मंथ्स ची सायकल असते. आणि जेव्हा मी अप्लाय केलं करायच्या वेळी माझ्या ध्यानात होतं की बाबा मी जर्मनीला जाते, तो आय हॅव टू लर्न अ न्यू लँग्वेज. म्हणून मी इंडियामध्ये थोडं बेसिक लेवल्स लाईक करत होते एका टीचर कडून. आणि तुम्ही गुरुदेव इन्स्टिट्यूटची इंडियामधून एक्झाम देऊ शकता, जी कन्सिडर केली जाते इक्विव्हॅलंट जर्मनीमध्ये पण. आणि मी दोन एक्झाम्स दिलेल्या आणि मी जर्मनीला आले तरी मला काही कळेना, कारण मी जे शिकलेले ते इंडियन टीचर कडून शिकलेले आणि इंडियन प्रोनाउन्सिएशन शिकलेले. आणि जर्मनीला आल्यावर त्यांचं पूर्ण प्रोनाउन्सिएशन चेंज होतं. आणि मग म्हणजे थोडं डिफिकल्ट, बऱ्यापैकी डिफिकल्ट जातं. पण म्हणजे सुपरमार्केट्स आणि म्हणजे शॉपिंगला जायला किंवा अजून काही स्टेशनरी, प्रिंटिंग ह्या सगळ्या गोष्टी आपण नॉर्मली करतो, ते करायला थोडं कठीण होतं. किंवा डॉर्मेटरीजमध्ये कोणाशी बोलायचं असेल, ह्या सगळ्या गोष्टी कठीण जातात. बाकी अदरवाईज युनिव्हर्सिटीमध्ये जाणं, प्रोफेसर्सशी बोलणं, ह्या सगळ्या गोष्टी इझी आहेत, बिकॉज ऑलमोस्ट सगळे प्रोफेसर्स इंग्लिश बोलतात आणि कोर्सेस पण इंग्लिशमध्ये होतात. म्हणजे तिथे जर्मन स्टुडंट्स पण असतात, पण कधी कधी ते वोट्स घेतात की बाबा किती कोणाला इंग्लिशची गरज आहे आणि कोणाला जर्मन मध्ये चालेल. हा, म्हणजे काही बिकॉज काही कोर्सेस कॉमन बिटवीन बॅचलर्स अँड मास्टर्स, ज्यांना बॅचलर स्टार्ट करून कंटिन्युअसली मास्टर्स करायचं असतं त्यांना. सो ते कधी कधी मास्टर्सचे कोर्सेस पण घेतात जर्मन ऍज अ जर्मन पर्सन. आणि मग दे ट्राय टू कंबाईन दोज कोर्सेस विथ अस ऍज अ मास्टर्स पीपल. सो कळलं. तर त्या म्हणजे तरी बऱ्या सगळ्या गोष्टी इंग्लिशमध्येच. मला कधी अशी गरज नाही जाणवली माझ्या मास्टर्सच्या ड्युरेशन मध्ये की ऍज सच जर्मन बोललं पाहिजे सगळीकडे, कारण माझ्या आजूबाजूला सगळे इंग्लिश स्पीकिंग होते. पण माझ्या कोर्समध्ये इट इज मॅन्डेटरी दॅट आय हॅव टू गिव्ह वन ऑफ द एक्झाम इन ऑफ लाईक लँग्वेज एक्झाम. आणि to finish my master's, it is required to pass this exam, which is like a B1 level of German. ओके. सो त्याचे फ्री ऑफ कॉस्ट त्याचे क्लासेस पण युनिव्हर्सिटी घ्यायची. सो यू हॅव टाइम अंटिल यू फिनिश युअर मास्टर्स टू टेक दोज क्लासेस अँड फिनिश दॅट एक्झाम. हाऊ डिफिकल्ट वॉज इट डिफिकल्ट टू लाईक गेट अ जॉब? म्हणजे तिकडे पण जर्मनीची तिकडे रिक्वायरमेंट असते की इंग्लिश स्पीकिंग, म्हणजे बिकॉज इट्स अ टेक्निकल, आय डोंट नो, म्हणजे तुझी तशी टेक्निकल फील्ड आहे, राईट? तर त्याच्यात इंग्लिश स्पीकिंग जॉब्स मिळून जातात की जर्मन इज रिक्वायर्ड? सो इट डिपेंड्स, कारण इथे बरेच कंपनीज, US कंपनीज पण आहेत जर्मनीमध्ये. आणि अजून बाकीच्या लाईक स्वीडिश आणि कंपनीज पण आहेत. सो डिपेंड्स की तुम्ही कुठे अप्लाय करताय आणि काय करताय. सो इट्स लाईक आता जर माझं मेकॅनिकल आणि ऑटोमोटिव्ह फील्ड असेल सपोज, तर मला ऑप्शन्स आहेत मोस्टली जर्मन कंपनीज, बिकॉज BMW, मर्सिडीज ह्या सगळ्या कार कंपनीज आहेत त्या म्हणजे त्या जर्मन कंपनीज आहेत. आणि नॉर्मली जर्मन कंपनीज मध्ये जर्मन एन्व्हायरमेंट असतं आणि दे हॅव अ रिक्वायरमेंट की जर्मन इज मस्ट. सो कधी कधी ते रिजेक्ट करतात डिरेक्टली तुझा सीव्ही पण की हिला जर्मन येत नाही, सो सीव्ही इज रिजेक्टेड. Or even though if you send a CV in English, just because you wrote a CV in English, they reject your CV. That ओके. happened to me for Mercedes-Benz. की त्यांनी just सांगितलं की you did not send me a CV in German, I'm दॅट्स व्हाय reject. यू रिजेक्टेड. ओके. एक्झॅक्टली. आणि ते तर डायरेक्ट तोंडावर सांगतात की यू शुड नो जर्मन. पण वन्स यू गेट इन टू द जॉब,
म्हणजे इट डिपेंड्स नाव लुकिंग फॉर अ जॉब की बाई इंटेल, एरिक्सन, नोकिया ह्या ज्या म्हणजे माझ्यासाठी टेलिकॉम रिलेटेड दीज कंपनीज आर गुड. फॉर एक्झाम्पल तिथे इंग्लिश कल्चर आहे बिकॉज दोज आर इंग्लिश US कंपनीज. अदर दॅन दॅट इलेक्ट्रिकल कंपनीज आहेत, काही काही लोकल कंपनीज आहेत इलेक्ट्रिक रिलेटेड पण. मग तिथे जर्मन लागतं. किंवा सध्या मी जिथे जॉब करते सिमेन्स किंवा बॉश ह्या पण जर्मन कंपनीज आहेत. तर पण तुला डे टू डे लाईफ मध्ये पण जर्मन यूज करावं लागतं. हा म्हणजे ते ऍटलीस्ट बघतात की पीपल आर people are at least understanding, like able to understand what others are speaking. कारण Right. कसं होतं की मॅनेजर्स, हायर अप्स हे जे सगळे आहेत हे सर्वजण एकमेकांशी जर्मन मध्ये बोलतात एकदा का जॉब स्टार्ट केला. मग तुम्ही आपण कसे असे वेगळे पडतो. सो इफ वी वॉन्ट टू अंडरस्टँड व्हॉट दोज आर टॉकिंग देन वी हॅव टू स्पीक जर्मन. हा तेवढं राईट आहे. म्हणजे ऑफकोर्स जर पण तुझा तरी मॅक्सिमम क्राऊड जर्मन आहे आणि मग दे विल म्हणजे आपण सुद्धा लाईक इफ वी आर मोस्टली महाराष्ट्रीयन पीपल टुगेदर then we'll end up talking in Marathi, right? Because we are एक्झॅक्टली. comfortable in that. So yeah, that makes sense. हा पण तुम्ही एक्सप्लिसिटली सांगू शकता की बाबा मला हे कळत नाही तुम्ही काय बोलताय तर प्लीज इंग्लिश मध्ये रिपीट करा. आणि मी मोस्ट ऑफ द टाइम तसं करते. सो दॅट्स So फाईन. you are open about it. I think येस, Germans are open about English compared to other European countries, I feel. दे आर गेटिंग ओपन अबाउट इट बिकॉज ऑफ मेनी रिझन. First reason is their population is very less, and they are dependent on immigrants actually, or they will be dependent on immigration. आणि त्यांची पॉप्युलेशन जास्त ओल्ड म्हणजे त्यांचं एज आहे देशाचं एज विच इज मोर गोइंग टुवर्ड्स द ओल्ड. कळलं. देश म्हातारा होत चाललाय, जसं जापान पण म्हातारा होत चाललाय काइंड ऑफ. Yes. So Anagha, so you moved to completely new country, right? येस. आणि तेव्हा तू fairly young होतीस, I guess. म्हणजे just out of the college and 2 years of work experience and then you went. So म्हणजे आजकाल बरेच लोक ट्रॅव्हल करतात, बट स्टील लाईक पर्सनली तुला असे पर्सनली तू काही चॅलेंजेस फेस केलेस का विच यू वुड लाईक टू शेअर, की विच यू वुड लाईक टू वॉन्ट टॉक टेल पीपल अबाउट और वॉर्न देम अबाउट, की त्यांनी ह्याचा विचार केला पाहिजे, असं काही पर्सनल चॅलेंजेस डिड यू फेस? हा म्हणजे पर्सनल चॅलेंज फर्स्ट वॉज की पहिल्यांदा फर्स्ट टाइम एकटं इंटरनॅशनल फ्लाईट, दॅट वॉज नेव्हर बीन. आणि मग सेकंड चॅलेंज वॉज की तिथे कोणीच ओळखीचं आहे सच नाही. कारण US ला गेलं की कसं लोकांना म्हणजे बरेच ओळखीचे कळतात. पण इथे कसं त्यावेळी कोणीच असं ओळखीचं नव्हतं. थोडेफार कॉन्टॅक्ट होते पण इट्स लाईक यू हॅव टू बुक. चॅलेंजेस दॅट you can't delegate your work to someone else, की बाबा तू मला सगळं बुक करून दे किंवा तू मला ऍडमिशन किंवा हे आता चालू झालंय ह्या सगळ्या गोष्टी की तुम्ही एक्सटर्नल कंपनीज एजन्सीजना देऊ शकता की बाबा माझ्यासाठी युनिव्हर्सिटी शोधून द्या वगैरे. बट इट्स find out a good university for you that suits you, good course for you that suits you. हा सगळा रिसर्च जर तुम्ही स्वतःहून केलात तर इट विल बी रिअली युजफुल फॉर यू. कारण त्यातून तुम्हाला कळत जातं की बाबा काय मी केलं पाहिजे. कारण तू सगळे कोर्सेस पाहतेस, त्याचे प्रिरिक्विसाइट पाहतेस आणि त्यातून पण इट इज ऑल्सो वन ऑफ द चॅलेंज टू फाइंड आउट द राईट युनिव्हर्सिटी, राईट कोर्स. त्यानंतर तिथे जाणं आणि पहिल्यांदा अडॅप्ट होणं, कारण इट्स कम्प्लिटली डिफरंट कल्चर, कम्प्लिटली डिफरंट वर्ल्ड. आपण कसे बाजूच्यांना मदत करायला जातो तसं कोणी असं मदतीला असं डायरेक्टली येणार नसतं. नाही. हा. सो थोडं इंडिपेंडंट होणं चॅलेंजिंग जातं. पण एकदा का सवय लागली की होऊन जातं. किंवा अपार्टमेंट शोधणं किंवा डॉमेटरीज मध्ये रूम्स मिळणं ते पण फार चॅलेंजिंग आहे. आणि त्यानंतर युनिव्हर्सिटीमध्ये कोर्सेस सब्जेक्ट्स आर ऑल्सो चॅलेंजिंग कम्पेअर टू इन इंडिया. कारण जे बुकिश नॉलेज जे असतं त्यावर प्रश्न विचारले जात नाही. सो यू हॅव
तुला कम्प्लिटली वेगळेच प्रश्न विचारले जातात, जे बेस्ड ऑन व्हॉट यू स्टडीड अंटिल नाव आर इन्क्लुडेड. सो दॅट इज ऑल्सो क्वाईट चॅलेंजिंग. म्हणजे जसं आपण IIT पर्सनॅलिटी पण डेव्हलप व्हावं लागतं. म्हणजे म्हणजे आय हॅव एक्सपिरियन्स दॅट टू, की तुझा वे ऑफ स्टडीज तुला बदलावा लागतो. बिकॉज इकडे आपण वेगळ्या प्रकारे अभ्यास करतो आणि तिथे गेल्यावर तुला फार प्रॅक्टिकल अभ्यास करावा लागतो, नॉलेज ओरिएंटेड अभ्यास करावा लागतो. प्लस जस्ट म्हणजे जे बुकमध्ये आहे किंवा कोर्समध्ये आहे तेवढं नॉलेज नाही, पण तुला त्याच्या रिलेटेड इंडस्ट्री नॉलेज वगैरेवर पण आय गेस अभ्यास करावा लागतो, राईट? कारण क्लास पार्टिसिपेशन वगैरे पण पॉइंट्स असतात ना, म्हणजे तिथेही असतात का? ॲज सच डिपेंड्स ऑन कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये जाते. कारण जर्मनीमध्ये 2 टाइप्स ऑफ युनिव्हर्सिटीज आहेत. एक तर प्रॅक्टिकल युनिव्हर्सिटी आणि एक थिअरी. जी थिअरिटिकल युनिव्हर्सिटी म्हणून तू PhD पर्यंत करू शकतेस, आणि प्रॅक्टिकल युनिव्हर्सिटी इज मोर लाईक यू डू मोर प्रोजेक्ट्स विथ कंपनीज अँड थिंग्स लाईक दॅट. ओके, सो त्यांना तिथून पॉइंट्स मिळतात. मी ऍक्च्युली मोर थिअरिटिकल युनिव्हर्सिटी मधून मास्टर्स केलंय. सो त्यांचे क्वेश्चन्स आर मोर ऍबस्ट्रॅक्ट क्वेश्चन्स आणि फ्युचर ओरिएंटेड क्वेश्चन्स. सो तुला पूर्ण बॅकग्राऊंड तुझ्या सब्जेक्टची माहित असेल तर तू त्या दृष्टीने विचार करून एक्झाम्स मध्ये क्वेश्चन्स आन्सर करू शकतेस असं. तर कळलं. दॅट्स क्वाईट चॅलेंजिंग, बट इट्स ऑल्सो गुड एक्सपिरियन्स. कारण तो नंतर जाऊन आपल्याला उपयोगी पडतो. कारण आपल्याला तो पुढे जाऊन विचार करायला लावतो की बाबा हे असंच का आहे आणि हे तसंच का आहे असं. आणि दॅट हेल्प मी अ लॉट. सो चांगली युनिव्हर्सिटी असणं इज ऑल्सो इम्पॉर्टंट. आणि त्यानंतर जॉब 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 मिळणं पण चॅलेंजिंग आहे, आणि योग्य आवडणारा जॉब मिळणं हे पण चॅलेंजिंग आहे. सो अनलेस अँड अंटिल आय वुड से लकीली मला चांगला, म्हणजे लकीली आय वॉज स्टिल नॉट शुअर फॉर 2 years at the beginning when I started working ki whether this is a right job for me or not, and then I got more settled in this job. So असं बऱ्याच लोकांना एक्सपिरियन्स येत असेल. सो आय वुड सजेस्ट की लगेच, म्हणजे 2-3 महिन्यात तुम्ही डिसिजन घेऊ नका की बाबा this is not good for me and I want to change. Experience a bit more and then decide whether you want to stay in that job or you want to change the job. Is it because of की it's a job, म्हणजे it's different language, the work culture is different, so तुला कंपनीमध्ये ऍडजस्ट व्हायला थोडा वेळ लागतो, बिकॉज त्यामुळे पण आहे की इन जनरल वर्किंग स्टाईल वेगळी आहे या सगळ्यामुळे? ऍक्च्युली इट डिपेंड्स की तू कुठे, म्हणजे तू कशात मास्टर्स केलंयस. सो वन पॉइंट इज की तू मोस्टली PhD, म्हणजे सपोज मी तर फक्त मास्टर्स केलंय, पण ज्यांनी PhD केलं असेल त्यांना तर ते अजून कठीण जातं. कारण दे आर कम्प्लिटली इन थिअरी वर्ल्ड, आणि त्यातून व्हॉट्स गोइंग ऑन इन इंडस्ट्री अँड व्हॉट्स रिक्वायर्ड फॉर इंडस्ट्री इज कम्प्लिटली डिफरंट. इट डझंट मॅच टू इच अदर. सो इट टेक्स टाइम फॉर यू टू गेट ऍडजस्टेड की बाबा this is the reality. And until now what we did in university is just research, or just which is not लाईक हेल्पिंग नॉलेज, बट ऍक्च्युली तुला काहीतरी वेगळंच फेस करावं लागतं रियालिटीमध्ये. एक्झॅक्टली. आय मीन डिपेंड्स ऑन कोणत्या डिपार्टमेंट्स मध्ये तुम्ही जाल. बिकॉज मी डिरेक्टली प्रॉडक्ट डेव्हलपमेंट डिपार्टमेंटमध्ये जॉब स्टार्ट केलं. सो द प्रॉडक्ट्स आर कम्प्लिटली डिफरंट. जर तू जाऊन रिसर्च किंवा प्री प्रॉडक्ट डेव्हलपमेंट डिपार्टमेंटमध्ये गेलीस तर दॅट वुड बी डिफरंट, मे बी मोर सिमिलर टू युनिव्हर्सिटीज. सो ते पण डिपेंड करतं की तुम्ही कुठे एंड अप व्हाल. कळलं. सो अनघा, आता मला माहितीये, म्हणजे बिकॉज वी आर फ्रेंड्स ऑफकोर्स, की तू एकुलती एक मुलगी आहेस, राईट? आणि सो ऑन अ पर्सनल फ्रंट ऑल्सो, म्हणजे जेव्हा तू तिकडे शिफ्ट करत होतीस, रिलोकेट करत होतीस, आणि आता इट्स बीन 7-8 years. 7 years. So it's been a really long time. So ते शिफ्ट, ते पर्सनल चॅलेंजेस जे तू फेस केले असशील, आणि व्हॉट केप्ट यू गोईंग तिकडे म्हणजे राहणं, आणि वॉज इट ऑलवेज युअर प्लॅन की
म्हणजे खूप सारे प्रश्न मी एकत्र विचारते, मग तू मला आरामात सांग. बट वॉज इट ऑलवेज युअर प्लॅन की तिकडे राहायचं? ऑर यू वॉन्टेड टू कम बॅक, ऑर यू स्टिल वॉन्ट टू कम बॅक? असं ओव्हरऑल म्हणजे त्या फ्रंटवर व्हॉट इज युअर पर्सनल हे? ऍक्च्युली माझा कधीच प्लॅन नव्हता की कुठेही फॉरेन अब्रॉड मूव्ह व्हायचं. पण माझ्यासाठी महत्वाचं होतं की मी जिथे म्हणजे मला स्वतःहून बिझनेस तर करायचा नव्हता, कारण मी बिझनेसमॅन बनवू नाही शकत हे मला माहित होतं. पण माझ्यासाठी इम्पॉर्टंट हे होतं की एखाद्या छान कंपनीमध्ये किंवा रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये जॉब स्टार्ट करायचा, जिथे मला इंडिपेंडेंटली आणि टीम बरोबर बट विथ इंडिपेंडंट वे ऑफ थिंकिंग काम माइंडसेट. करता येईल. हे ऑफकोर्स कारण आता आपण यंग एज मध्ये आहोत, त्यामुळे आपण फक्त करिअरचा विचार करतो ह्या एज मध्ये. सो ऑफकोर्स माझा तो मोटिव्ह होता. आणि मी मास्टर्स करायला गेले त्यावेळी आय रिअली एन्जॉय डुईंग मास्टर्स इन जर्मनी. बट अपार्ट फ्रॉम दॅट मला ॲज सच जर्मनीमधल्या तशा बाकीच्या गोष्टी आवडल्याच नाहीत मोस्ट ऑफ द टाइम. म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्ट इज गुड अँड काही गोष्टी चांगल्या आहेत. ऑन टाइम मेनी थिंग्स हॅपन. बट अदर दॅन दॅट फूड किंवा ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या एवढ्या इझिली ऍक्सेसिबल नाहीत, किंवा इंडियन फूड पण तुला असं इझिली मिळत नाही. म्हणजे फूड इज ऑफकोर्स सगळ्यांचाच लाईफचा टॉपिक आहे. आणि ऑफकोर्स पॅरेंट्स, ऑफकोर्स आई बाबांना म्हणजे तसंही आई बाबांबरोबर आपण कायम राहूच नाही शकत. आपण कुठे ना कुठेतरी मूव्ह होणार आहे. म्हणजे मुंबईत राहून पण टेक्निकल जॉब मिळणं इज व्हेरी डिफिकल्ट. जर तुझी मला माहित फील्ड अशी आय गेस थोडी डिफिकल्ट आहे म्हणजे. हा. सो तिथे पण मी साऊथ इंडिया किंवा कुठेतरी अशीच किंवा नॉर्थ इंडियाला मूव्ह झाले असते. आणि त्यावेळी जेव्हा मूव्ह होत होती तेव्हा मला खूपच हे होतं की मी राहूच नाही शकत मुंबई सोडून कुठेही. पण आता हळूहळू सवय झाली कुठेही आता. कारण कसं आहे की तू पहिल्यांदा जेव्हा एकटी राहतेस कुठे, दॅट बिकम्स युअर प्लेस. म्हणजे दॅट्स व्हॉट कळलं. यू वॉन्ट टू डू. आय मीन, आणि हे इथेच पॉसिबल झालं जर्मनीमध्ये. म्हणजे मुंबईमध्ये असताना मी कधीच अशी एकटी राहिले नव्हते. सो कळलं. त्या गोष्टी मी कधी इंडियामध्ये राहून एक्सपिरियन्सच नाही केला. त्यामुळे माझ्यासाठी इथे राहणं थोडं कम्फर्ट झोन झालंय. पण आय मिस अ लॉट अबाउट इंडिया. आणि ऑफकोर्स मी तुम्हाला सगळ्यांना मिस करते. कारण कारण ऑफकोर्स. आपण आपली जी फ्रेंडशिप आहे ती फ्रेंडशिप जगात कुठेही होऊ नाही शकत. सो स्कूल फ्रेंड्स इज अ डिफरंट बॉन्ड ऑल टुगेदर. आणि समटाइम्स येस, ते रेग्युलर टच मध्ये राहणं आपण मिस करतो. बट आता आम्ही पण इकडे आहोत, पण तरी पण सगळे वेगवेगळ्या सिटीज मध्ये आहेत. प्लस तेच. सगळे आपापल्या लाईफ मध्ये बिझी असतात. तो एनिवेज रोज भेट. आणि मला तर वाटतं की तू येतेस तेव्हाच मोस्ट ऑफ द टाइम आपलं भेटणं खूप होतं. सो तुम्ही त्याबद्दल खरंच ग्रेटफुल आहे. सो इट्स वन ऑफ द गुड थिंग की यू आर द रिझन, की यू आर द ड्रायव्हिंग फोर्स जो सगळ्यांना खेचून एकत्र घेऊन येतो. दॅट्स ट्रू. पण आय थिंक आपल्यामध्ये ग्रुपमध्ये पण जे बँगलोरला राहतात ते पण असेच येतात 2दा किंवा 3दा. जर तू कॅल्क्युलेट करशील तर ते 2 आठवडे राहत असतील, ते कदाचित माझ्याहून जास्त दिवस राहत असतील आई बाबांबरोबर. पण ऍट द इट्स एंड प्रिटी. हा, पण त्यांना इझी पडतं. कारण एका तासाचाच फ्लाईट असेल, प्लस 2 तास एक्स्ट्रा इथे आणि तिथे. मला इथून मिनिमम 10 ते 12 तास लागणारच यायला. पण ऍटलीस्ट स्टील फिजिबल. इट्स नॉट लाईक की US. कम्पेअर टू येस. US मला थोडं इथे बरं वाटतं, कारण ऍटलीस्ट कमिंग टू इंडिया इज नॉट सो फार. पण हा, अजूनही आहे की इज इट अ राईट डिसिजन ऑर नॉट. कधी कधी असं वाटतं की जस्ट लेट इट बी. म्हणजे जे काय चालू आहे ते लेट इट गोईंग अँड देन विल सी व्हॉट हॅपन्स. कारण कसं आहे की सध्या जॉब चालू आहे. युअर लाईफ इज हाफ बिझी इन वर्किंग. आणि वर्क एन्व्हायरमेंट इज क्वाईट गुड हिअर. वर्क लाईफ बॅलन्स इज गुड, विच इज नॉट पॉसिबल इन इंडिया. सो इन दॅट पर्स्पेक्टिव्ह
this place is really good for working, but I think once I'm done working and once I'm retired, I don't know, I don't want to stay here maybe, but let's see. तोपर्यंत माहित नाही काय झालं असेल आपलं. हां, हे तू छान म्हणजे हे तू बरोबर बोललीस, की ॲक्चुअली म्हणजे तू कामात बिझी आहेस आणि तिकडे ॲक्चुअली कामाचं हे खूप छान आहे. पण किती नाही म्हटलं तरी अजून तिथे इतके पण इंडियन्स नाहीयेत किंवा इतके पण वर्ल्ड इतकं पण क्लोज नाही आलंय कल्चरली किंवा की तुला तिकडे बरोबरही असं म्हणजे तुझी फॅमिली तिकडे एक्सटेंडेड फॅमिली बिल्ड व्हायला तेवढा थोडा वेळच लागतो म्हणजे. तरी हा, खूप सारं मराठी मंडळ आणि त्या सगळ्यामध्ये पार्टिसिपेट करत असतेस which might feel like a family sometimes, right? येस, ऍक्च्युली दॅट इज ट्रू. म्हणजे यू हॅव मराठी मंडळ आणि सर्व, आणि त्या अपार्ट फ्रॉम दॅट जर्मनी इज अ कंट्री विच इज लाईक इमिग्रेशन कंट्री नाव, कारण सगळे बाहेरून लोक आली आहेत. सो इट्स लाईक की इट इज ऑल्सो पॉसिबल की तू वेगवेगळ्या कल्चरच्या लोकांना भेटतेस आणि त्यांच्याबरोबर मैत्री होते आणि ती तुझी फॅमिली होते. ऑफकोर्स नॉट फॅमिली लाईक रिअल फॅमिली, आई बाबा आणि सर्व, पण पण दॅट तिथे इज, त्यासाठी हा, दॅट इज ऑल्सो अनदर एक्सपिरियन्स. बट या, ड्रॉबॅक इज यू कॅन्ट स्पीक इन युअर मदर टंग, बट इट इज ऑल्सो पॉसिबल. आणि माझं असं मत आहे की ज्यांना इथे यायचंय त्यांनी थोडं इथल्या लोकांबरोबर पण मिक्स झालं पाहिजे. द सेम वे की मुंबईमध्ये जे येतात त्यांनी मुंबईमधल्या लोकल लोकांशी पण मिक्स झालं पाहिजे ना, तसंच राईट. आहे. सो अदरवाइज इट्स गुड, सेफ आहे वुमेन, म्हणजे वुमेनसाठी सेफ आहे. मुंबई वॉज ऑलवेज सेफ फॉर वुमेन. येस, तो पण एक इम्पॉर्टंट फॅक्टर होऊन जातो. ऑफकोर्स आपण वुमन सेफ्टीचा आपल्याला विचार करायलाच लागतो. आणि बट आणि इथे गव्हर्नमेंट पण सध्या म्हणजे गव्हर्नमेंट ऑल्सो सपोर्ट्स बाहेरचे इमिग्रंट्सचे, बिकॉज आम्ही पण इमिग्रंट, ॲज अ इमिग्रंट आम्ही पण कॉन्ट्रीब्यूट करतो इथल्या टॅक्स सिस्टमसाठी, इथल्या गव्हर्नमेंटसाठी. सो आय थिंक इथे म्हणजे काही काही ठिकाणी जज केलं जातं की हा, ही ब्राऊन आहे किंवा म्हणजे रेसिझम वगैरे, पण तरी त्या मानाने मला जर्मनीमध्ये असं कधी एक्सप्लिसिटली ऑब्झर्व नाही झाला की कोणी असं वेगळं ट्रीट ट्रीट केलं कुठे अजूनपर्यंत. सो दॅट वे ऑल्सो इट्स सेफ टू स्टे. हा, पण ऑफकोर्स आई बाबांपासून दूर आणि कॉम्प्रोमाइज ते तर सर्वांना करावं लागतं. सो इट्स अ चॉईस. नाव तुझा चॉईसचा पारडा सध्या जर्मनीकडे भारी आहे. आणि ऑफकोर्स करिअर तुला एक वेगळं सॅटिस्फॅक्शन देतं. आणि एकदा इंडिपेंडेंट लाईफची सवय झाली की ती तुला खूप सवयी म्हणजे ती सवय मोडायला खूप कठीण आहे. हो, की ते यू पण. आर लिव्हिंग ऑन युअर ओन आणि दॅट वे तुला खूप वेगळ्या गोष्टी करायला मिळतात. ॲज अ पर्सन ग्रो व्हायला खूप स्कोप मिळतो. जो खरं. मे बी सगळी लोकं असतील तेव्हा आपल्याला तेवढा मिळत नाही. कारण आपला बराचसा वेळ मग रिलेशनशिप्स मेंटेन करण्यात पण जातो. सो ट्रू. इट्स चॉईस. बट अनघा, मला तुला सांगायचंय की वी ऑलवेज फेल्ट की यू वर आमच्या सगळ्यांमध्ये यू आर द मोस्ट फोकस गर्ल. आणि एकदा तू ठरवलंस, हसू नकोस. अजिबात हसू नकोस. मला अजिबात वाटलं नव्हतं. नाही, वी ऑलवेज टॉक अबाउट दिस की तू खूप फोकस्ड आहेस आणि तू ठरवलंस की तू लाइक यू स्टिक बाय युअर डिसिजन्स अँड देन यू मेक इट लुक सो इझी. लाइक यू मेड इट लुक सो इझी. आणि मला आठवतंय रिसेंटली तू सांगत होतीस की व्हेन यू वर डुइंग ऑल दॅट आणि मग तुला पार्ट टाइम जॉब्स करायला पण बरेच कष्ट घ्यावे लागले, त्रास झाले. ऑल दोज थिंग्स नेव्हर केम म्हणजे it never showed. So you made it sound look easy because you stick म्हणजे तू तुझ्या डिसिजनला पकडून राहिलीस आणि इतकी वर्ष तू ते करतेयस and it's not easy असं एकटं राहणं you know हा, in a different country. So we feel very proud of you. थँक्यू. आणि सो तुला काही लास्ट अपील करायचंय का किंवा लोकांना काही असं सांगायचंय का अबाउट स्टेइंग अब्रॉड और मेकिंग अ डिसिजन ऑफ
स्टडिंग अब्रॉड अँड स्टेइंग अब्रॉड, की व्हॉट आर लाइक, जसं आता आपण थोडंसं डिस्कस केलंच की व्हॉट आर प्रोज अँड कॉन्स, हं. बट असं एक लाईक अ ॲडवाइस की हां, लाइक you can, like, these are the things you will get, but these are the things you have to, something related to, like anything that comes in your mind. सो पहिलं म्हणजे आपण इंडियामध्ये किंवा आई-बाबांबरोबर आपण खूप पॅम्पर्ड असतो. सो यू डोंट गेट एव्हरीथिंग व्हॉट यू एक्सपेक्ट देअर. आणि बऱ्याच गोष्टी ईझी नाहीयेत, की बाबा हां, तू कॉल केलास बँकेला आणि बँकेचा माणूस आला तुझ्याकडे आणि तुला सगळ्या गोष्टी दिल्या. सो यू हॅव टू डू दॅट क्वाईट अ लॉट अँड इट्स व्हेरी डिफिकल्ट बिकॉज ऑफ मेनी थिंग्स. So if you go to work-life balance country, it is expected की work-life balance सगळ्यांच्याच आयुष्यात Yes. असावा. सो त्यामध्ये सगळीच माणसं येतात. सो आणि सगळे कोणताही जॉब कचरा काढणं असू दे किंवा काही करणं असू दे, इथे सगळे जॉब ऑलमोस्ट सेम लेव्हलवर समजले जातात. सो दॅट थिंग यू हॅव टू कीप इन माइंड. आणि जेव्हा तुम्ही याल तेव्हा तुम्ही हे पण माइंड केलं, डोक्यात ठेवलं पाहिजे की आपण दुसऱ्या देशात चाललोय, तर मराठी कम्युनिटी असेलच, पण अदर दॅन दॅट यू शुड ऑल्सो बी ओपन टू एक्सप्लोर अदर कल्चर्स आणि अदर पीपल, सो दॅट त्यामध्ये तुम्हीच जास्त ग्रो होऊ शकता आयुष्यात. दॅट हेल्प्स अ लॉट. आणि यू विल एंड ॲट द एंड यू विल फाइंड आउट की बाबा जरी ही माणसं वेगळ्या देशातली असली तरी शेवटी नेचर सेमच असतं. माणूस हा माणूसच असतो. आणि यू हॅव Yes. टू ऑल्सो डू सम बॅकग्राऊंड स्टडी ऑफ द कंट्री दॅट Yes. तो देश कशातून गेलाय. सो यू व्हॉट यू कॅन एक्सपेक्ट की कशा प्रकारे तुला लोक मिळतील तिथे असं. Okay. दॅट वॉज आता व्हेरी इन्फॉर्मेशनल. म्हणजे खूप सारी इन्फॉर्मेशन आय होप लोकांना मिळाली असेल. आणि त्यांना कळलं पण असेल की व्हॉट आर द प्रोज, म्हणजे काय चांगल्या गोष्टी आहेत इफ दे वॉन्ट टू गो टू जर्मनी, आणि दे वॉन्ट टू, आणि कसा त्यांनी हाऊ शुड दे गो अबाउट इट, आणि काय कॉन्स असू शकतात, आणि ज्याच्यासाठी त्यांनी प्रिपेअर्ड असलं पाहिजे मला वाटतं, राईट? इन्स्टेड ऑफ using them as not taking this decision, they should just prepare themselves for it. हा, एक्झॅक्टली. सो होपफुली they can find their way properly and they won't get frustrated if they decide to go to such country. Yes, that is important. I've seen some people get frustrated after moving to another country, but Oh yeah, yes. and last point is winter. You have to survive winter. So winter is very dark and gloomy and you have to survive winter, which is, yeah. But does like Christmas make it good? Or I think German Christmas markets are the best thing in the world. So Yes, but they close before Christmas. right. and and then you have nothing around. It's all dark. So Yes. डार्क अँड तुझ्या इकडे तर स्नो पण असेल, राईट? स्नो हां, पण असतो. इथे पडलाच नाहीये. ग्लोबल वॉर्मिंग सगळेच सफर करतात. सो दॅट्स येस. येस. अँड देन यू मिस सन. जो आणि देन यू मिस मुंबई एंड ऑफ द डे. Yes. So there are days when you have to be very strong and just get through those days. एक्झॅक्टली. बट इट्स नॉट डिफिकल्ट. आपण मुंबईत राहिलेले असलो तर मग काय कठीण नाही. येस. आणि तू तर भारीच आहेस एकदम, त्यामुळे आय एम शुअर मी एवढं इझिली बोलू शकले नसते. एवढं काही कठीण नाहीये, पण ठीक आहे. सो थँक यू अनघा, की तू तुझ्या शेड्यूलमधनं एवढा वेळ काढलास. आणि आय एम शुअर लोकांना खूप इन्फॉर्मेशन मिळाली आहे यातनं. आणि ते त्यांचा डिसिजन घेऊ शकतील. ज्यांना जर्मनीला जायचं स्पेशली, ते त्यांना खूप इन्फॉर्मेशन मिळाली. थँक यू अनघा. आणि थँक यू फॉर इन्व्हायटिंग मी.